आलूचं काम चालू आहे. आलू असं साफ करून घ्यायचं, त्याचे धागे काढून घ्यायचे. फतफत आलू. आलूचा फतफदा. काय मार त्याला. दाखव कसं. आता साल काढून दाखवतायत बघा. दाखव आजी आता. आता मी हे घालाय सोलू. आता एक पान असं घ्यायचा. हे बघ, हे पान असं घ्यायचं. आलूची भाजी आहे. हे बघ, सोलायचं त्याचं वरचं. सोलायचं रोज. त्याचे धागे निघतात असे. धागे निघतात. दोर काढायचे त्याचे धागे. तसंच दांडा घ्यायचा. हा, ते धागे सोलून एकत्र घ्यायचे. कापायचे. हे बघा आता शिरा कशी येतील. हे शिरा आहे ना, ह्याची पण छाला येणार. आम्ही दाखवतो. हे बघ, ते बघ खालपर्यंत येणार. हे बघ, हे बघ धागे. हे बघ, हे बघ झालं. आता आणि खिडक्या उघडलेल्या. कोवला आहे एकदम. हे पहिला चालू हे आम्ही कापलाय. मोठे होतात दाणे. आणि ते असं आलू असं साफ केल्यानंतर असं बारीक कापायचे. डेट मध्ये घ्यायचे. डेट पण घ्यायची ना डेट सर. मध्ये घ्यायचे पानामध्ये. पाना देतात. पानं देत कापायला मिळत नाही. पानं पाहिजे ना. आज आलू भरपूर आणलाय ना. भाजायला वेळ जातो जरा. आता आपला आलू सोलून झालेला आहे. कापून पण दिलाय. साफ करून आम्ही दोघींनी घेतलं. कापून पण चिरून सगळं धुवून स्वच्छ. आता आलूची आता पातळ ते भाजी. आलूची पातळ भाजी बनवणार आहे. हा, पण आता- आधी पहिलं वाटप करते याचं. आता साडी बदलायला चालेल. भाजून घेते ते जरा. नाही आजी. म्हणजे हा आजी आजी. मी अद्या फोडणी टाकते आता. माझा चुटकी वाजून जादू ना सर्वांवर होतो पण आजीवर नाही होत. नाही हो. आजीवर पण करू आता मी शकतो. कांदा टाकते. असं आहे? काय भाजायला आजी बघा. वाजवून आजी इथेच रेडी राहणार. गाडी फास्ट आहे. गाडी फास्ट गाडी आहे. फास्ट आहे. थांबत नाही गाडी. आता कांदा टाकलाय भाजायला. हा. कांदा जरा लाल झाला. आमची आजी गेले चेंज करायला. हा. आता ही आलूची पातळ भाजी आहे. याच्यामध्ये चवळी सफेद वापरणार आहे भाजीमध्ये. चवळी रात्री भिजायला ठेवलेली. भिजली. आता तिथे कुकरला लावली आहे. कुकरला लावली आहे. कुकरला पहिली चवळी शिजवून घ्यायची. आणि चवळी काढायची. 3 शिट्या त्याच्यानंतर काढल्यात त्याला. आलू शिजायला ठेवायचं आहे. फास्ट मध्ये. आजीला पण पंखा लावा आतमध्ये. हा, कांदा जरा भाजला ना की नंतर खोबरं टाकणार आणि बाकी काय पेस्ट वापरणार आहे. आला लसूण असं वाटायला घेणार नाही. फोडणीला फक्त लसूण वापरणार. तरी पातळ भाजी आलूची. आणि वा वा वा. घेतली नव्हती हे तुम्ही आल्या. हे सर्व कलर चॉईस ना माझे असतात. हे असं काल असो पर आणि सर्व कमेंट मध्ये सांगा हे ह्यांची कलर. मम्मी ह्यांना जी कलर चॉईस मी सांगितली होती ती साडी नेसायला. बघून बोललेला ती मला. चॉईस कलर कशी होती त्याची. मस्त होती. हे मम्मीचे पण ड्रेस ना ताई आणि मी चूज करतो हे सर्व. हो ना. हा, मग छान सर्व. ताई तिकडनं पाठवते कलर आणि पप्पू इकडनं सांगतो. हा, तेच. पण मला कसं ते डार्क असल्यामुळे जरा आवडत नाही. नाही उलट उलट मी सांगू पर्सनली सांगू तुम्हाला ब्राईट डार्क कलर ना असे हा, शोभून दिसतं. चांगले दिसतात. हा, तेच. डार्क एकदम मस्त दिसत आपल्याला. आता मला तिथून पण आणायचे कप्यातून. हो, कलरचे. दादरवरून. आणि हे सर्व चांगलं झालं की तुम्हीच या आमच्या बरोबर दादरला. हा मम्मी. हा, स्वतः शॉपिंग करायला असल्यावर मजा येते. हो. हा. केव्हा येणार? जेव्हा पप्पूचं लग्न होईल त्याच्यानंतर मी जाणार. बापरे. झाल्याच्या नंतर नंतर मी शॉपिंगला जाणार त्यांच्या बरोबर. हा काय. हा, आधी पण जाऊ शकते पण आधी गडबड आहे ना. हो. बरोबर आहे ना. पाऊस पण आहे. आणि म्हणजे ते आपली डिमांडची शॉपिंग आहे. हा, डीमार्टला जायचं आहे पप्पू बरोबर. आता लोक काय म्हणतात की तुला गाडी शिकायला पाहिजे. हो, हा, दोन- शिकणार मी. आता घाबरत नाही ना. पप्पू मला शिकवणार. आणि माझी आपली गाडी आहेच ऍक्टिवा. 20च्या काय 30च्या स्क्रीन आहे बस चालेल. आतेला 20 स्पीड चालते. हा, कारण मी घाबरायची पहिली. बसलेली नाही ना अद्याप गाडीवर. बघा इतके वर्ष आपल्या गाडीवर नाही बसली पण पण स्वतःच्या गाडीवर पप्पू बोलले, मी आता गाडी पण चालवू शकते. आज आता मला समजलं ऍक्टिवा वाल्यांनी मला 2 चाव्या का दिल्या. हा. एक माझ्यासाठी आणि एक आत्यासाठी. हा, चालवणार मी गाडी. आता चालवू शकते, घाबरणार नाही. हा, आता याच्यामध्ये मी खोबरं सुकं पण वापरलंय. थोडं सुकं खोबरं, थोडं ओलं खोबरं. कारण ह्याचं ग्रेव्ही झाली पाहिजे. आलूची पातळ झाली. एक गोष्ट मी तुला सांगतो मम्मी, आपल्या व्हिडिओज मध्ये येऊन कॉन्फिडन्स लेवल प्रत्येकाचा वाढतो.
आज किती ओपनली का आते बोलते ना ते कधी बोलत होती का एवढी नाही बाबा. आम्हा- कामाच्या पाठी असायची कामाच्या पाठी कॅमेरा असायची. समोर कधी गेलेलंच नाही ना. हा रोजच्या बोलते? आपल्या अजून गावामध्ये ती ड्रेस पण नाही घालत होती. अरे काल साडीपासून आहे ना, साडीपासून तिला सर्व जास्त आहे नाही. माझ्याकडे पण मी भरपूर जास्त आहे. त्याचा वापर नाही कारण वापरत नाही. ओपन नाही होत ते फ्री होत नव्हते तर त्यांना मी पण फ्री आता केलं. पप्पूमुळे माझ्या भाच्यामुळे मी आता जरा हुशार ती झाली आहे, हुशार झाली आहे. आता मी तुम्हाला माझी ब्लॉगिंग टेक्निक दाखवतो, ब्लॉगिंग सिक्रेट दाखवतो. जे कोणी ब्लॉग्स मध्ये तुम्हाला दिसत होते ना, कोणीच कम्फर्टेबल नव्हतं ब्लॉग्स मध्ये. सुरुवातीपासून ना कोण हा, फ्रीली बोलत आपण होतं. कोणीच नसतो. तर मी काय करतो माहितीये का, मी क्वेश्चन विचारतो हा, आणि ते उत्तर देतात आणि एडिटिंगच्या वेळेला मी माझं शॉर्ट कापून टाकतो. कापून टाकतो. मग समोरच्याला असं वाटतं की ते बोलतात आहेत. हा बरोबर. अच्छा, ती हा. एकदा कसं माझा हसायचाच तू व्हिडिओ टाकायचा ना, मी आता हा. रेसिपी बनवताना मी हसायची. हा. पण मला पप्पू हसवायचा म्हणून मी हसायची. अच्छा, हा. आता आत्तेला आता सर्व बोलतात आहे बघा. आता मला काय विचारायला लागत नाही. हो. पण सुरुवातीला आत्ते असो किंवा कोणी असो ब्लॉग मध्ये जे येणार होते, पण त्यांना मला असं आता विचारायला सामान टाकताना पण आहे ना विचारायला लागायचं आणि त्याच्यामध्ये पप्पू बोलायचं, हे काय टाकलं तुम्ही, हे काय टाकताय तुम्ही आता असं. मी स्वतः सांगते. हा. मग माझे शॉर्ट्स मी कट करायचो आणि समोरच्याला असं वाटायचं की समोरचा बोलतोय, हा. पण समोरचा बोलत नाही. समोरचा माझ्या प्रश्नाला उत्तर द्यायचं. उत्तर द्यायचं. बरोबर. हा. आता बघा कॉन्फिडन्स लेवल काय वरती गेलेलं आहे. किती लोकांचं फ्री झालं ना बोलायला. होय, होय. अरे वा. आणि असं फ्री बोलण्यावर पण राहते तुम्ही हा. आणि असे चांगले चांगले कपडे घाला. हा, मस्त चालेल. एकदम फ्री आहेत राहायचं. ना साड्या बिड्या सगळे वापरून टाकायचे. तेच ना. खुश राहायचं, काय आपण विचार नाही करायचे बस. बरोबर आहे. माझी मोठी ताई पण म्हणते, जे पप्पू तुला जे काय सांगतोय ना तेवढं तू करायचं. हा हा, एकदम मग फ्री ते हॅपी आपल्या टेन्शन राहायचं. मध्ये राहायचं नाही. हा टेन्शन कसलं, कशाला टेन्शन दूर घ्यायचं. करायचं. आता टेन्शन मग त्याला जे घ्यायचं. आयुष्य आहे ते चांगलं जगायचं. हा आता आतेला समजतंय की कशामुळे कसं करायचं, नाही तर आते ड्रेस घाल, टॉप बदला, हे हा. करा, अजिबात नाही सर्व म्हणायची. सांगायला लागायचं हा, मला. अजिबात नाही म्हणायची, ड्रेस नको, माझं बरं आहे गाऊन कसं आणि बाहेर जास्त म्हणजे असं फिरणं वगैरे हे जास्त नाहीच ना. आता आते बाहेर गेले ना मम्मी, आतेला कलेक्टर आते बोलतील आता. सर्व त्यांनीच ओळखणार मला. है ना? हा. हा म्हणायचं. हा. आवाजाने पण ओळखतो ना माणूस. होय होय. आवाजाने टीचर वाटतात. तुला हा. तुला आवाजाने आवाजातून- टीचर असं आलेली आहे कमेंट. आते पप्पूला आवाजावरूनच ओळखलं त्या दिवशी. ते बाहेर दीपच्या इथे हा. ओळखलं, मला माहिती आहे, सांगितलं. आवाजाने पण ओळखतो माणूस. आणि आता काय सरास आपण मास्क वापरतोय ना, हो. त्याच्याने ओळखत नाही. पण आवाजाने झालंय आता हे वाटप होत आहे तयार होत आहे. आवाजाने वाटप होतंय तयार. हा. आवाजाने ओळखतात. आवाजाने ओळखतात. हा, वाटप पण आता होतंय. जरासं होऊ दे, कारण का जास्त चांगलं झालेलं बरं आहे. खरपूस झालं तर अजून चांगलं. घरामध्ये कसं माणसानी मिळून मिसळून कामं केलेली चांगली हा. असतात. असं नाही की पाहुणे आलेत म्हणून त्यांच्याकडून करून घ्यायचं, आपण तयारी करायची. आता आम्हाला हा. सूट दाखवायचं आहे ना आत्तेला. आम्ही ऍक्च्युली तयारी करून घेतली आणि मग आणि सर्व कसं करून आपण तयार ठेवायचं. कारण आणि आम्हाला प्रत्येकाची कसं बनवायची पद्धत पण पद्धत असते वेगवेगळी ना. असते. आता मी काय आलूचं फतफद मी केलेलं आहे, पण हा. आत्तेनी कसं बनवतो हा. ते आपल्याला बघायचं बघायचंय. आहे. असं आहे. आता ते मी आलूचं फतफद मी पण करू शकते, माझे 2-3 रेसिपी तरी झालेले आहे. झालेले आहेत. हम्म. पण आपल्या आत्तेच्या हातची चव आणि भाच्याला प्रत्येक पण माणूस वेगवेगळ्या पद्धतीने नाही, पण बनवतो. आत्तेच्या हातची चव भाच्याला पण करली पाहिजे ना. अरे वा. कारण भाज्याने पण खाल्लं पाहिजे, ते टेस्ट केलं पाहिजे. असं नाही आणि की माझा पदार्थ प्रत्येक आवडतो पप्पूला. आता तुझा भाचा 10 वर्षांनी 10 आला, वर्षाने आलाय. होय, पण 10 वर्षाच्या पूर्वी त्याने खाल्लं ते त्याच्या लक्षात नाही आलं. लक्षात आहे. आहे पण एक हा. लक्षात आहे, कुठला आहे? एक शिपी. एक शिपी खाल्ली होती एक मी. शिपी खाल्लेली लक्षात मुळाची आहे. एक शिपी. माहिती आहे तेव्हा मी, किती छोटा ते होता पण पप्पा. लक्षात आहे आणि ते बेडरूम मध्ये झोपलेलं तेही लक्षात आहे. मग पण 13 वर्षाचा होता असेल 13, 14, 15 13-14 वर्षाचा वर्षाचा नाही, हा. 15 नाही. 15 वर्षाचा होता असेल. 13 वर्षाचा होता. हा. 13-14 वर्षाचा हा. होता पप्पा तेव्हा. झालं? आता मिक्सरला आज लावतो. सुगंध छान आलाय वाटपाचा. आता आपल्याला बाहेर साधा करून हा, हे आता साधं करून मिक्सरला लावून घेणार वाटत. आता एक काढणार थंड आणि करणार. नंतर हे अळू टाकणार शिजायला कापलेलं. हे ना. हा, अळू चवळी तर शिजलं. शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अळू मध्ये ना हरभरा पण घालू शकतो शिजवून. हम्म. पावटा टाकू शकतो. हा. काळा वाटाणा पण वापरतात, पण तो शिजत नाही ना लवकर. हम्म. हा. ते चांगले शिजवून आणि घ्यायला चणा डाळ पण पाहिजे. वापरतात काही लोक, किंवा शेंगदाणे. हम्म. शेंगदाणे पण शिजवून याच्यामध्ये आपण करू शकतो पातळ. आता हे झालेलं आहे तयार, बंद करतो. आता वाटून घेते. आता साधा करायचं ना आपल्याला ते. आता हे थंड करायचं आणि हे वाटून थंड करायचं. घ्यायचं. आता आळू मी बघते. आणि आजी बघू तयार झाले का? हा आजी तयार चवळी झाली का? शिजली. आजीला मी हाक मारतो थांब. हे आता ओतून घेते हे बघ.
याच्यामध्ये आता अळू शिजवून घेणार. हम्म. चवली शिजलेली आहे वहिनी, आता तिकडे. तू काढून घेतेस ना हो चांगलं शिजलंय काय, याच्यामध्ये काढून घे पहिलं. मस्त चवळी शिजली आहे. चांगली शिजली. आता याच्यामध्ये मी अळू टाकते शिजायला. कापले. माझी मस्ती कधी कधी कॅमेऱ्यामध्ये कव्हर होत नाही कारण मी कॅमेरा पकडतो ना. आता बरोबर. आता मम्मीच्या हातात देतो. हा. इकडे इकडे इकडे. ओ नूतन मॅडम, नाही झाली अजून. नाही तर गाणं चालवायचं हम तुम्ही कमरे में बंद आहे. बरोबर. अजून कोण हेमा मालिनी, अजून कोण ओ बसंती. बसंती साडी चेंज करते. हा दोन साडी नाही आणलीस ना? आणली. आणली. हा आळून जाते बघ. थोडस पाणी टाकते याच्यामध्ये. हे आता आळू शिजवून काढते. शिजवून काढणार, ते पाणी सुटणार त्याला. याच्यामध्ये एक कोकम टाकणार, चिंच किंवा चिंच पण टाकू शकतात, आमसूल पण टाकू आमसूल पण टाकू शकता, किंवा मी आता त्याच्यामध्ये हे वापरते, काय वापरते? आंब्याचे आंबोशी. आंबोशी म्हणजे हे आमसूल. टाकणार एक फोड आमचूर, याचं पण आंबटपणा येणार. हा, येणार. हे 2 फोडं मी टाकून देते त्याच्यामध्ये, कारण याची खाज नाही मग सुटत, नाही तर असं जरा खाज वाटते. बरोबर बरोबर. हा. घशाला आंबट पाहिजे. घशाला लागलं हे होतं खाली मम्मी. मग थोडस गुळ पण लागणार नंतर, गुळ पण टाकते आता मी. टाकताय. नाही नंतर. आता मी शिजत ठेवते. आता शिजायला ठेवते गॅसवर आणि वाटप झालं की वाटून घ्यायचं. वाटप झालं की मग ते फोडणीला जाणार सर्व. वाटप थंड आता ह्याला 3 शिट्या काढणार. किती? 3 शिट्या. 3 शिट्या. 3 शिट्या आल्याच पाहिजे. 3 शिट्या होईपर्यंत आता ब्रेक नाही घेणार, तोपर्यंत मी बसंतीला बघून हा, आलो. तोपर्यंत आम्ही वाटप करून घेतो. खरंच एका वाटी बसंतीचं नाव दिलंय. आजी नाही झालं ना रेडी अजून? थांबू. ओए बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना. ओए काय खाल्लं तू? चपाती खाल्ली? एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स झोपतो तू, रिलॅक्स झोपतो तू. झोप झोप. आता आमची हात्या हसून हसून इकडे आता बघा. ओ बसंती इधर आओ. अरे वा वा, नजर लागेल माझी आता आजी तुम्हाला. वा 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 वा, काय भारी दिसतंय. मम्मी अजून न थांब थांब, ये जरा एक डायलॉग मारतो मी आता. ये बसा. आज बसंतीचा उपवास आहे. हा पण भारी. रात्री जेवणार बसंती. हा काय? काय तसं वाटत आणि तिला काहीच वाटत नाही. ठेवायला पाहिजे ना तोपर्यंत बसलो आम्ही. हा, आणि मसाला पण थंड मी होतो. काय म्हणतो, मला माहित नाही आता मी जे डायलॉग म्हणेल ते आजीला समजेल की नाही. मला वाटतं आत्याला समजेल. तिला समजेल ना. आते आजीला डेटला घेऊन जाऊ का? हा जा ना, जाऊ शकतो. आजीला काय समजलं? नातवाबरोबर जाऊ नाही शकत आधी. कुठे पण जाऊया हे होऊ शकतं. हा. पण आता काय आला जरा पावसाचे दिवस आहे. आणि जरा हे काय लॉकडाऊन झालेलं आहे हा ना, हा हा. मनसाठी जरा म्हाताऱ्या माणसांना भीती वाटते. लोक काय बोलतात, तुम्ही म्हातारी माणसं जास्त फिरू नका अशी वाडीतले पण नाही तर बोलतात. जाऊ शकते. पण मी बिनधास्त कुठे पण जाते, मला काय फरक पडत नाही. देव तारी त्याला कोण मारी, बिनधास्त वा, वा. बिनधास्त. आजीचे डायलॉग आणि आणि गाणे. नातवाबरोबर गाडी घेऊन जाऊ शकतो. नातू सांभाळून आणि घेऊ मला शकतो. नातू आणायला जातो, हा. आणि परत पोचवायला पोचवायला जातो. मी आरामशीर येते व्यवस्थित. जसं काय विमानातून येते. आजी आजी घाबरत नाही मम्मी. मी आता 40-50च्या स्पीड. हेलिकॉप्टर आला असं मला वाटतं. ते तर अजिबात नाही घाबरत. आजी तर पण मध्ये मध्ये ना मम्मी एक गोष्ट आहे, मध्ये मध्ये ना ओम नमः शिवाय चालू ओम होतं. नमः शिवाय बोलतो. जसं ते उतार आला ना, पाठून माझ्या ओम नमः शिवाय आवाज येतो. हरी ओम. म्हणजे माझं ओम काय नमः शिवाय म्हणजे तुला साथ म्हणजे आहे कुठे ना. आपण एक प्रवासात गेलो, ओम देवाच्या नमः काय शिवाय अडचण आली का आला तर देवाचा धावा नाव करायचा. घेतलंच देव पाहिजे. आपल्या संगती पाहिजे. देवाशिवाय आपल्यासाठी कोण नाही. देवाशिवाय कोण आहे? बरोबर. हो, देवाशिवाय कोण नाही बाबा. आपल्या सर्वांच्या तोंडात देवाचं नाव आहे ना. देवाचं हा, नाव आता मी ठेवायचं. पण पप्पूच्या गाडीवर बसून पुढे गेली ना, आणि शिवमाला म्हणजे भोला शंकर आहे ना. बोला शंकर. आपली प्रार्थना चालूच असते. आता माझ्या पाठी ना मम्मी बसते ना, मम्मीशी मी बोलत असलो ना, मी बोलू काय बडबड करतेस तू पाठी? ती बोलते मी मंत्र बोलते. मम्मीचं झालं. गायत्री मंत्र. मावशी पण आहे, मावशी आपल्या दोन्ही. मावशी बसली तरी पाठी, म्हणलं काय बडबडताय तुम्ही पाठी? ते आजी बसलेली, आजी पण परवा मंत्र बोलत होती. आते नाही बोलत. आते मला असं आते काय वाटलं, बोलतच नाही. आते नाही बोलत. आतेला काय माझ्या गाडीवर जाते आते. उतारा की चढावाला आहे तर काय गाडी आते अजून 20च्या वरती गेली नाही ना अजून. 40 ने आणला ना. हा 40. हा, मग पण आजी भारी दिसतात आजी. येल्लो पिंक. वा वा.
मला असे ब्राईट कलर्स आवडतात. मला बाबा जेवायला नसतं चालतं, जेवायला नसलं ना चालतं, पण स्वच्छता कपडा मला पहिला मी लई चांगला वापरायचा. हा, आजीकडून टापटीपणा शिकायचं. आपल्या खानदानमध्ये कसं आहे, हातामध्ये कपडा असतो. माणसं बोलायचे माझ्या खांद्यावर का कपडा कशाला, टॉवेल कशाला असतो. मग ते आपण कसं असं अंगाला हात नाही पुसवत. बरोबर. ओले बिले असे हात असतात ते कपडे खराब होतात ना. आणि इकडे आमची चांगली गोष्ट बघा, आमचं पाणी बघा कसं चालूच असं पियायचं. पाणी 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 आणि जवळ असतं पाणी पियत राहायचं मला पण आपण. पाणी आणि पाहिजे. प्रत्येक टायमाला मी पाणी पिते. मला ना एक गोष्ट ना करायची होती, म्हणजे बघायची होती की जे जास्त ओल्ड लोक असतात ना, त्यांची मला ना स्किन बिन बघायला लय असं वेगळं वाटतं कधी कधी. ही अशी नाही, ही अशी हा, चांगली हा, बघायची. आता मध्ये. आता कोणाचा फोन आला? ताईचा ताईबरोबर बोलायचं होतं ना तुम्हाला? आजीला बोलायचं होतं ना. हॅलो हॅलो हॅलो, ताप आला बघ. मोबाईलला ताप आला. हॅलो ताई, कॉल बॅक कर. ताई कॉल बॅक कर. व्हिडिओ कॉल करायला सांगू. हॅलो ताई, व्हिडिओ कॉल कर जरा. आजी आली. आणि आता तुमच्या इथे बसलो आम्ही घरी म्हणून. हा. आणि काल मला बोलत हा ना, हा उपवास आहे ना ग, भाजी वगैरे, भाजी चहा वगैरे झाला. आलूची भाजी बनते. आलूची भाजी बनते. हा हा, काय करतात काय सासू सासरे तुमचे? हा, जावई कुठे आहेत? हा, पण सर्व तुम्ही सुट्टी झालं इकडे सर्व? आता वाटण करते मी. आता इथे आळू बघितलंस ना, आळू किती होता, भरलेला कुकर होता ना. भरलेला कुकर होता. आता किती झाला बघ. आळला ते. आळला एकदम कोवळा त्याच्यामध्ये आहे मी ना. आंबोशी पण टाकली ना त्या आंब्याची. थोडी टाकायची. हा, आता थोडी दोनच टाकली. दोनच फोड आहे बाकी. आता मी गॅस पेटवते. आता तुम्हाला जेवण कोणी शिकवलं? मी स्वतः शिकले. गावाला सर्व आहे ना, बघून स्वतः शिकले. शिकवायला नाही लागत. 10वी शिकेपर्यंत मी काहीच केलेलं नव्हतं, कारण माझी ती अगोदरची ताई होती. त्याच्यानंतर तिचं लग्न झाल्यानंतर मी शिकले. आता मी याच्यामध्ये तेल वापरते. जर हे द्या ना मला ही हा, सुकी. लाल हा, मिरची सुकी. सुकी. हा. दोन तुकडे. आहे ना? आहे. तुमच्या लाल मिरच्या असे जमा असतात. मिरच्या मी ठेवलेले असतात अशी सुके. तुला किती तुकडे पाहिजे? 4 तरी द्या. 4 तुकडे. हा. मी माझ्या कॅमेराच्या एक्सपिरियन्सने एक सांगू का? माझा एक्सपिरियन्स. समोरचा माणूस घाबरतोय की नाही, जरी बोलण्यावरून मला नाही समजलं ना, एका गोष्टीवरून मला समजतं. कसं काय? किती एवढं 5 वर्ष कॅमेरा मारतोय ना, हा. तेल गरम नाही झाला तरी राई टाकतात. अच्छा. समजलं? म्हणजे घाबरून. त्यांचा माइंड ना, अरे कॅमेरावर आहे किंवा इकडे तिकडे सरभरीत होतात ते. बरोबर. मग मला लगेच समजतं की मला समोरचा माणूस जरी दाखवत नाही पण तो घाबरलेला आहे. घाबरलाय. हा, अच्छा. कारण जर कॅमेरासमोर कधी असं उभं राहिलो नाही ना जास्त. नाही, तुमचाच नाही, कोणाचाही. सर्वांचं. आता पण नॉर्मल असेल ना, तो तेल आरामात गरम करेल आणि गरम झाल्यानंतर झालंय आता गरम. राई टाकेल ना. आता राई टाकते मी. हा. हे बघ, 1 चमचा राई. आणि टाकून हे काय राई. आजी इकडे येऊ दे, कारण नको. आत्याची ओढणी आहे ना, हा. अशी खाली हा, येते. राहू दे ना. आजी आणि बरोबर आता करते. त्याच्यामध्ये जिरं टाकलंय. हम्म. जिरं झाल्यानंतर आता मी हे टाकणार, लसूण पाकळ्या टाकणार. भरपूर टेकून घेतलेले लसूण. जिरं झालंय ना, लसूण झाल्यानंतर हे टाकणार, हिंग टाकते, मिरची. सुकी मिरची हम्म. हे टाकते फोडणीला. त्याच्यानंतर आता मी त्याच्यात हिंग टाकते. मिरची जरा भाजली पाहिजे. हिंग ना. हिंग म्हणजे हे बाधत नाही आपल्याला. हम्म. हळू हिंग टाकला थोडासा. हिंग टाकल्यानंतर मग नंतर ह्याच्यामध्ये सर्व मी आता मसाले टाकणार आहे वाटणमध्ये. एक झाकण ठेवले मला जरा. झाकण हवंय ना. भरपूर आजी तुम्हाला ही भाजी आवडते? हो, आलूची. आलं पण ते काय ही घाबरते म्हणता, कधी पण वर्षान थोडी म्हणतात ऋषी असली तरी जराशीच खा. वाटण जास्त होईल. मग मी खायला देत नाही. हा काय? ते हा, मी घाबरते. घाबरते. हो. पण मला काय नाही, आवडते मला. मी थोडी वाटी त्याच्यामध्ये मी आता जरा चमचा दोन गरम चमचा. मसाला टाकते. 1 चमचा. तू गॅस बारीक. हा, तर ते- बारीक आता नाही, राहू दे, फोडणी व्हायला पाहिजे ती. हळद टाकते. वाशी येईल बघ. परत नाही ना. नाही होणार. आणि याच्यामध्येच वाटण टाकते. त्यातच टाकायचं? कमी कर ना. हा, त्यातच टाकते जरा आणि तडका देते. नंतर ते सगळं टाकते. तू दे सगळं. बघा ते हलव जरा. आता हे चवळी अगं टाकते. चमच्याने टाकायचं, एकदम ओतायचं नाही.
नाही पण ते झाकण ठेवलं पाहिजे ना. हा. थोडा घेतलं पाहिजे. हा काय करायला पाहिजे होतं माहितीये का? हा, त्याच्यात थोडं चवीनुसार चमच्याने टाकायचं, झाकण ठेवायचं. मसाला टाकते. टाक. तोंडावर उडालं. 2 चमचा मसाला. हा. अगं चमच्यान वाढत घ्यायचं. तुला आवडते भाजी? वाटायचं नाही. माझ्या तर आवडीचीच आहे. हा. मला आवडते तर आवडते, आपल्या ताईला आवडते. ही ना हा, आळूची भाजी हम्म. टाकायचंय. मीठ टाकते. टाक. 1 चमचा मीठ टाकते. आता ढवळून घेते. आणि झाला तर पाचकारे. हा काय म्हणता आजी? आणि झाल्याला पाचकारे. हा झाला तर चौदा. वापर. होय आराम से. आळूची पातळ भाजी. तर इकडे आज काय बनवलं? आळूची पातळ भाजी. अरे आळूचे वा. पतपते पण म्हणतात. आणि चपाती बरोबर खाऊन चपातीवर टाकू. खाऊ शकतो, भाकरी बरोबर. या चपातीला आजीने नाव दिलंय मुंबईची चपाती. मुंबईची पहिली चपाती. चपाती. 4 पदरी चपातीला आमचं नाव आहे मुंबईची चपाती. मुंबईची चपाती. आणि आजीला खूप आवडली ती. हा आता हे आपण टेस्ट करूया. हा टेस्ट करायचं. पण आता जरा आजी आणि नातू जरा केळी खाणार आहे आणि आम्ही केळी कसं केळी खाणार ते पण दाखवतो तुम्हाला. चला आजी. आणि मी कॅमेरामॅन. कॅमेरामॅन चेंज झालेला आहे. आता मी कॅमेरा देणार तुमच्या हातात, तुम्हीच पकडा आता. आता आपण खाऊन बघू दे. हा. टेस्ट करून दे. लाईट आजीने केला घेतलेला आहे. हा टेस्ट करून बघ पप्पू. आत्यानी भाजी बनवली आहे आळूची. गरम आहे म्हणून. गरम आहे पण. गरम आहे. आता मम्मीला दिलेस की पण उपवास उपवास आहे ना? पहिले सुगंध येतो त्याचा. हा, तू खाल्ला म्हणजे सगळ्यांना पावला. पावला. का? बरोबर. तू खा. क्या आणि बात गरम आहे. गरम खा. तू आजीचा आणि हिंदीमध्ये dialogue आहे ना, आतेचा आपके हाथ किधर है चूना चाहता हूँ. आतेच्या आत घे. हा. आजी खावा, आजी पण तुम्ही पण खावा. अच्छा तुझ्या हाताला पण टेस्ट येऊ दे. मी देते ना. आधी खा तू पहिला. काय तुझ्या हाताला पण चव येऊ दे ना माझ्या हाताची. कशी काय? टाळी द्यायची एकमेकांना. बरोबर टाळी द्यायची. हा टाळी द्यायची. थाळी देताय थाळी हा. देताय. हा म्हणजे आता माझ्या हाताला टेस्ट हा, नाही. taste हा, घ्या. बरोबर. एवढा इझी असतं तर किती भारी झाला असं. सर्व टाळ्या घेत बसले असते. रेसिपी एकदम छान आहे, चविष्ट आहे आणि अशा रेसिपीने हेल्दी असतात खरं म्हणजे. आणि हे अळू आहे ना कोवळं होतं. हम्म. आणि इकडे आम्हाला म्हणून मी हा केला आजीला आता दिला टेस्टिंग. का आजीची सवय, आजीला अर्धाच केळा आवडतो. अर्ध केळं खाते. आता हे टेस्ट नसतं तर मी खाल्लं असतं. बरोबर. आता आत्याला खाऊ द्या. हा आते आत्या पण खाते. खाणार आहे, आत्या तुम्हाला पण खायचंय. मी हे केळं खात नाही खरं. नाही खात? मी खाईन पण. पण तू खा. हा मी खाईन केळं. आते काय खात मी तुला नाही. अपमान नाही केला. नाही ना हे तुला बरोबर. पण हातात. आत्याला ना खूप सर्व ना फूड मध्ये रिस्ट्रिक्शन आहेत. हा हे खात नाही मी केळं. नाही चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला माहिती पडलं ना, मी पण तुम्हाला सजेशन देतो. जर तुम्हाला माहिती पडलं जर कोणत्याही पदार्थाने तुमच्या बॉडीला प्रॉब्लेम सूट होतो नाही होत. हा. तर ते पदार्थ सोडणं चांगली गोष्ट आहे. हा, मी खात नाही कारण मला ऍलर्जीच आहे. अलर्जी मध्ये बघा कोणाकोणाला बघा दही खातात आणि शिंकत बसतात. हा, बरोबर. दही केळं हे खायचंच नाही. वरती आहे टोमॅटो ना. आंबटपणा पण सहन नाही होत आणि कोणाकोणाला फ्रीजच्या वस्तू सहन होत नाही. सहन होत हा. नाही, हा. है ना. कधी कधी अजून एक सांगतो, कसल्या कसल्या खाण्याची अलर्जी नसते, कोणाकोणाला कपड्याची पण अलर्जी असते. हो. तुला फक्त फ्रीजचं पाणी नाही चालत. मला मला नाही नाही चालत. चालत, हा. हा. कोणाकोणाला ना आता हे शर्ट ना समजा मी 10-15 दिवस मी जरा ह्याच्यात ठेवला ना, कपाटात ठेवलं आणि जर घातलं त्याची ना, पण allergy त्याची पण होते. अलर्जी होते. होते. प्रत्येकाने ना नवीन कपड्याची होते. फिट राहायचंय किंवा ना काय करायचं ना आपण समजून घ्यायचं हा. आपल्यासाठी काय आहे. हा कशामुळे काय होतंय ते आपण हा. बघायचं. आता मला ते कसं सांगितलेलं आहे ना केळं हा. वगैरे वर्ज्य तुला बरोबर. डॉक्टरांनी. हा म्हणून मी खात नाही. असं तुम्हाला पण कोणत्या गोष्टीची अलर्जी मला कमेंट मध्ये नक्कीच हा. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. हा, आज तू पण खायला आजीची या. नाही आज आजीची साडी कशी दिसते ना ते पण सांगा. म्हणजे काय एकदम भारी. आजीला तर डेटला घेऊन जा तुम्ही. घेऊन जा. सगळं बंद हा, आहे नागपूरला ना. जाणार ती. नाही बंद आहे ना. हा, आधी सध्या बस डेट वरती डेट करूया आपण ओपन एअर मध्ये. वरती आपल्या टेरेसवर. टेरेसवर उद्या. उद्या रेसिपी छान आहे, बनवा तुम्ही. हा. हा. आळूची बाय. भाजी आळूची भाजी आळूची भाजी पातळ भाजी. आणि आळूचं फतफत. फतफत. हा असा पण बोलतात. हा. छान एकदम. चला चला बाय. आजी पण या खायला. मी म्हटलं आजीने अजून बाई नाही गेलं. हा. काय